नमस्कार, मी योगिता किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे। आज मी तुम्हाला मेदू वड्याची रेसिपी दाखवणार आहे। छान अशी क्रिस्पी वरून आणि आतून मऊ लुसलुशीत असे वडे दाखवणार आहे। आणि त्याआधी माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। उडदाची डाळ 6 तास भिजत घातलेली आहे। हिवाळ्याच्या दिवसामध्ये लवकर डाळ भिजत नाही, त्यामुळे अर्धा 1 तास जास्त भिजली तरी काही हरकत नाही। मी ही 2-3 पाण्याने धुवून आणि रात्री भिजत घातली होती। आता ही डाळ आपल्याला पाण्यातून काढून घ्यायची आहे। अशा पद्धतीने मी चाळणीतून पाणी काढून घेणार आहे डाळीचं आणि मग मिक्सरमधून आपल्याला वाटायला घ्यायची। डाळ आता आपण मिक्सरमधून वाटून घ्यायची। जास्त पातळ करायची नाही डाळ वाटताना, थोडं थोडं पाणी लावायचे। शक्यतो पाणी लावूच नका, म्हणजे पातळ होणार नाही। छान अशी आपली डाळ वाटून झाली, बघू शकता। अशा पद्धतीने डाळ वाटून घ्यायची आहे। मी थोडीशी जाड बारीक ठेवलेली आहे। पाणी थोडंफार लागलं तर लावू शकता, पण जास्त पाणी लावायचं नाही। कमीत कमी असा गोळा तयार व्हायला पाहिजे। यात आपण 2 चमचे मीठ घालून घेऊ। मी टीस्पून घेतलेले आहेत आणि जिरा पावडर घेतलेली मी इथे, बघू शकता। छान असं मिक्स करून घ्यायचे। भरपूर असा हिंग घालून घ्यायचा आहे। हिंग घालून पुन्हा आपल्याला मिक्स करून घ्यायचे। चटणी करण्यासाठी इथे मी 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत। अर्धी कांडी लसूण घेतलेला आहे। त्यात जिरे पूड टाकून घ्यायचे 1 चमचा। इथे जिरा टाकून घेतलेला आहे। त्यात मी 1 वाटी शेंगदाणे टाकून घेणार आहे आणि थोडी साखर घालून घ्यायची। चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे। आपल्याला हे कोरडंच मिक्सरमधून आधी वाटून घ्यायचे। ते आपण अशा पद्धतीने वाटून घेतलं होतं। यात आता कोथिंबीर घालायची आणि 1 चमचा मी इथे दही घालणार आहे आणि त्यात आपल्याला थोडं पाणी टाकून घ्यायचे आणि मस्त तुम्हाला पाहिजे तशी चटणी करून घ्यायची। थोडी पातळ ठेवा किंवा घट्ट करा, तुमच्या आवडीनुसार चटणी ठेवायची। तर आता हे मी मिक्सरमधनं वाटून घेणार। छान असं मिक्स झालेलं आहे पीठ आपलं। आता हाताला पाणी लावून घ्यायचे आणि मी गॅसवर आधीच तेल तापायला ठेवलेले आहे आणि आता आपल्याला छान असा हातावरच वडा करून घ्यायचा आहे आणि छान असं होल पाडून घ्यायचं आहे त्याला आणि आता कढईमध्ये टाकायचं। अशा पद्धतीने सगळे वडे करायला घ्यायचे आहेत आपल्याला। वडा करायला घेते, त्याला सुद्धा हाताला पाणी लावून आणि छान असं होल करून घ्यायचे आणि हे बघा असं अलगद निघतो तो हातावर आणि आपल्याला टाकून घ्यायचे। छान असे उलटवून घ्यायचे आणि मस्त असं ब्राऊन कलर होऊ द्यायचं आपल्याला। हे बघा अलगद निघाले हे। छान असा मेदू वडा तयार झालेला आहे आणि चटणी पण खूप सुंदर झाली, बघू शकता। तुम्ही थोडी पातळही करू शकता। आणि मेदू वड्याची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हा सगळ्यांना थँक्यू।